तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती। तर पाहू शकता या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। तिथे जाऊन तुम्ही या व्हिडिओमध्ये येऊ शकता, म्हणजे या वेबसाईटवरती येऊ शकता ऑफिशियल। तर पाहू शकता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा मला फॉलो करायचं आहे। मी जसं करत आहे तसं तुम्हाला फॉलो करायचं आहे आणि तुमचं आयुष्यमान भारत कार्ड जे ते ऑटोमॅटिक तयार होऊन जाईल। त्याचे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तुमच्या घरातील कोणाही एका व्यक्तीचा मोबाईल नंबर टाकायचा आहे। कोणताही तुम्ही मोबाईल नंबर टाकू शकता। अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर टाकायचा आहे तुम्हाला इथे। अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्यासमोर एक OTP येईल। तुम्हाला इथे OTP टाकायचे पाहू शकता। तर तुम्हाला इथे मी OTP दाखवणार आहे। ही पूर्ण तुम्हाला प्रोसेस मी करून दाखवणार आहे लाईव्ह। तर तुम्हाला पूर्ण जे मला तुम्हाला लाईव्ह करायचे फॉलो। तर पाहू शकता इथे OTP व्हेरिफिकेशन करायचे तुम्हाला। OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे पाहू शकता। जे कॅप्चा टाकत आहे मी इथे तुम्हाला मोबाईलमध्ये करून दाखवणार आहे आयुष्यमान भारत कार्ड। तर तुम्हाला इथे काय करायचे, लॉग इन करायचं आहे कॅप्चा टाकल्यानंतर। तर इथे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला काय करायचे, इथं पाहू शकता पंतप्रधान इथे पाहू शकता योजनेचं नाव आलेलं आहे। त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट आलेलं आहे, सब डिस्ट्रिक्ट आलेलं आहे। जसं या व्हिडिओमध्ये मी करत आहे तसं तुम्हाला A to Z मला फॉलो करायचं आहे आणि तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये मिळून जाईल आणि तुमचं आयुष्यमान जे भारत कार्ड आहे ते तुम्हाला मिळून जाईल। तिथे महाराष्ट्र सिलेक्ट करायचं तुमचं डिस्ट्रिक्ट आणि जे सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं पाहू शकता डिस्ट्रिक्ट सब डिस्ट्रिक्ट। इथे तुम्हाला पूर्ण सोपी प्रोसेस आहे। त्यानंतर तुम्हाला इथे पहिलं आधार कार्ड थ्रू करायचं आहे ना तुम्हाला, म्हणजे राशन कार्ड नंबरला जो आधार कार्ड नंबर लिंक आहे तुम्ही आधार कार्ड राशन कार्ड थ्रू बी करू शकता। तर इथे मी आधार कार्ड थ्रू करणार आहे। तुम्हाला इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे। तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे। आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे सर्चवरती क्लिक करायचं आहे। सर्चवरती केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तीचे जे तुम्हाला इथे नावं येऊन जातील। तुम्हाला इथे पूर्ण दाखवलेल कोणत्या व्यक्तीचं बनलेलं आहे आयुष्यमान भारत कार्ड, कोणत्या व्यक्तीचं बनलेलं नाही। तर इथे तुम्हाला काय करायचं आहे पाहू शकता। इथे तुम्हाला चांगल्या प्रकारे पूर्ण जे तुम्हाला इथे पाहायचं आहे। चांगल्या प्रकारे पाहिल्यानंतर तुम्हाला इथे ब्लू कलरचा जो आहे तिथं क्लिक करायचं आहे। तुमचं आहे जे नॉट पाहू शकता, नॉट इथे अप्लाय दाखवत आहे। तर तुम्हाला एक करायचं ब्ल्यू कलरच्या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे इथे तुमचं ज्या व्यक्तीचं करायचं त्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे। व्यू म्हणजे तुम्हाला इथे त्याचं आयुष्यमान भारत कार्ड हे पाहिजे आहे। तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे पाहू शकता। इथे या व्हिडिओमध्ये मी जसं करायचं तुम्हाला फॉलो करायचं, त्याचं आधार कार्ड नंबर ऑटोमॅटिक येऊन जाईल। इथे तुम्हाला इथं EKYC करायची म्हणजे साधी EKYC ते तुम्हाला अलाउ करायचं आहे। तुमच्या ज्या आधार कार्ड नंबरवर एक OTP येऊन जाईल की इथे तुम्हाला आधार कार्ड जेव्हा मोबाईल नंबर लिंक केला त्यावर एक OTP येऊन जाईल। ती OTP इथे तुम्हाला टाकायची आहे। OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथे हे OTP व्हेरिफिकेशन करून घ्यायचे आहे पाहू शकता। त्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्डवर एक OTP येईल, ती इथे OTP व्हेरिफिकेशन करून घ्यायचे आहे। जो आधार कार्ड नंबर लिंक आहे तर तुम्हाला इथे करायचं आहे, जो मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक आहे तो अनिवार्य आहे। म्हणजे तुम्हाला आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक हे त्याचाच इथे आयुष्यमान भारत कार्ड बनू शकते। तुम्हाला इथे ब्ल्यू कलरच्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे पाहू शकता। ब्ल्यू कलरच्या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे त्या व्यक्तीचा सर्व इथे डाटा येऊन जाईल पाहू शकता। खाली इथे पूर्ण त्या व्यक्तीचा डाटा येऊन जाईल। तुम्हाला चांगल्या प्रकारे डाटा ॲनालाइज करायचं आहे आणि इथे तुम्हाला इथे म्हणजे जे आपण आधार कार्ड थ्रू केली तर आता तुम्हाला EKYC करायचे आहे। EKYC करणं अनिवार्य आहे। EKYC केल्याशिवाय तुमचं पुढे जाऊ शकतं। इथं EKYCचे 3 प्रकार आहेत पाहू शकता, आधार, OTP, त्यानंतर तुम्हाला थंब थ्रू करू शकता मंत्राची मशीन असेल तर, आणि डोळे स्कॅन करून आय स्कॅनिंगनं करू शकता तुम्ही इथे EKYC करणंच आहे तुम्हाला। जसं या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे तसं तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन मला फॉलो करायचं आहे आणि असंच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला पण विसरू नका। तर इथे मी आधार कार्ड थ्रू करणार आहे कारण की माझ्यापाशी मशीन नाही, ॲनालाइज नाही। तर इथे आधार कार्ड OTP थ्रू करणार आहे तुम्ही, म्हणजे मोबाईलमधून करता त्याच्यामुळे तुम्हाला ही पूर्ण इन्फॉर्मेशन मी मोबाईल थ्रू सांगणार आहे। तर तुम्हाला काय करायचं इथे EKYCसाठी इथे परमिशन करायची आणि अलाउ करायचे। अलाउ केल्यानंतर तुमचा जो आधार कार्ड नंबर जो लिंक आहे त्याच्यावर एक OTP येऊन जाईल। ती तुम्हाला OTP व्हेरिफिकेशन करायचं आहे। ही गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे आयुष्यमान भारतची। तर तुम्हाला कोणताही लोड घ्यायचा नाही। इथे तुमचं पूर्ण OTP ही फिलअप करायची। इथं ऑफिशियल वेबसाईट आहे, तर इथे तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचे पाहू शकता त्या व्यक्तीचं पूर्ण इन्फॉर्मेशन आलेली आहे। आधार कार्ड नंबर, नेम, डेट ऑफ बर्थ, जेंडर, इथं पूर्ण जे आधार कार्ड थ्रू आहे ते इथं आलेलं आहे। तर तुम्हाला इथे एक लाईव्ह फोटो घ्यायचा आहे। त्याच्या अगोदर तुम्हाला इथे जो ग्रीन कलरचा आहे तो 91% म्हणजे तुम्हाला जास्त पाहिजे तेव्हाच तुम्ही इथे ऑटोमॅटिक फोटो घेऊ शकता। तर तुम्हाला इथे लाईव्ह फोटो घ्यायचा आहे त्या व्यक्तीचा पाहू शकता। तुम्हाला इथे लाईव्ह फोटो घ्यायचा आहे। लाईव्ह फोटो घेतल्याशिवाय तुमचं आयुष्यमान भारत कार्ड बनू शकत नाही। तुम्हाला लाईव्ह फोटो घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला परमिशन द्यायची, अलाउ करायची। परमिशन अलाउ केल्यानंतर तुम्हाला काय करायचे इथं लाईव्ह फोटो घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये देणार आहे। असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। इथे प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे। त्या व्यक्तीचा तुम्हाला लाईव्ह फोटो आलेला आहे पाहू शकता। लाईव्ह फोटो आल्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीचं पूर्ण इन्फॉर्मेशन टाकायची। अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर असेल तर येस करायचं, नसेल नो करायचं आहे। तुम्हाला त्या व्यक्तीचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे। त्यानंतर तुम्हाला जो त्याचा ER आहे पाहू शकता, म्हणजे डेट ऑफ बर्थची ER आहे ती टाकायची आहे। तुम्हाला त्याचे पूर्ण इन्फॉर्मेशन सांगणार आहे या व्हिडिओमध्ये। तुम्हाला फक्त जसं मी करत तुम्हाला स्वतःची इन्फॉर्मेशन भरायची आहे आणि पूर्ण प्रोसेस जी करायची।
तर इथे आयुष्यमान भारत एक कार्ड मी तुम्हाला तयार करणार आहे. तर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन टाकायची आहे. पाहू शकता इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ, इथं OTP व्हेरिफिकेशन केलं म्हणजे OTP जी मोबाईल नंबरवर OTP आहे ती OTPची व्हेरिफिकेशन करायची. तुमचं डेट ऑफ बर्थ टाकायचे 2000 कितीमध्ये तुम्ही जे जन्मलेलं आहे ते तुम्हाला टाकायचे आहे. पाहू शकता मी 1970 किती टाकणार आहे. तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन स्वतःची भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला पाहू शकता इथं जसं मी करत आहे तसं तुम्हाला करायचं आहे, तसं फॉलो करायचं आहे तुम्हाला. इथे तुमचं आयुष्यमान भारत कार्ड मी स्वतः तयार करून देईन आणि म्हणजे तुम्ही मला फॉलो करा आणि तुमचं स्वतः आयुष्यमान भारत कार्ड काढायचं. तर इथे तुम्हाला जे रिलेटिव्ह आहेत म्हणजे जे राशन कार्डमध्ये तुम्ही कोण मेन हेड म्हणजे तुम्ही स्वतःच्या मुलाचं काढता, हाऊसवाईफ म्हणजे जे तुमचं नातं आहे ते नातलग टाकायचं आहे तुम्हाला. इथे जे नातलग आहे ते आणि तुमचं इथं डिस्ट्रिक्ट पाहू शकता इथे पिनकोड टाकायचा आहे. जो पिनकोड आहे तुमचा पोस्टचा पिनकोड तो इथं पिनकोड टाकायचा आहे. तुमचं इथं डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. पाहू शकता इथे डिस्ट्रिक्ट जे तुमचं डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. त्यानंतर रूरल आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन जे आहे ते रूरल येतात. ग्रामीण भागात होता का शहरी भागात येतात तर इथे रूरल करायचं आहे तुम्हाला. इथं ग्रामीण भागातून होता का शहरी भागातून येतात तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. पाहू शकता इथे मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन दाखवणार आहे. तुम्ही पण तुमचं म्हणजे सोबतच मला फॉलो करा आणि करू शकता. मोबाईलवरती पाहू शकता, दुसऱ्या मोबाईलवरती पाहून तुम्ही मला फॉलो करून स्टेप करू शकता. तर पाहू शकता इथं मी पूर्ण इन्फॉर्मेशन टाकलेली आहे. रूरल हा का कसं आहे तर इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला फोटो व्हेरिफिकेशन सक्सेसफुली झालं असेल तर इथं तुम्हाला पहिले फोटो इथं मेन करायचं आहे आणि तुम्हाला इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमचं आयुष्यमान भारत कार्ड जे आहे तिथं डाउनलोड झालेलं आहे. पाहू शकता डाउनलोड करून तुम्ही पाहू शकता. असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.